ब्रेक को आई मेरा श्वास गया, मेरा श्वास गया मर्यादा से। काही दिवसापासून इथे येऊन आदित्य ठाकरे जे आमच्या मुंबईचे पालकमंत्री लोढा साहेबांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांचं दालन सुरू केलेलं आहे, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जे दालन सुरू केलेलं आहे त्या बाबतीमध्ये फार मिरची लागलेली आहे, म्हणून इथे येऊन सतत म्यावम्याव करण्याचा कार्यक्रम गेल्या 2-3 दिवसापासून सुरू आहे। आता त्यांची जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती तेव्हा त्यांनी काय दिवे लावलेले आणि ते कुठल्या तोंडाने हे आदित्य ठाकरे आणि त्याचे आजूबाजूचे बगलवच्चे आमच्यावर टीका करतायत, लोढा साहेबांवर टीका करतायत, त्यांच्या थोबड्यावर चपराक देण्यासाठी माझ्या हातात त्यांच्याच महाविकास आघाडीच्या काळातला एक जानेवारी 2020 एक GR आहे आणि या GR मध्ये तेव्हाचे मुंबईचे पालकमंत्री असलम शेख त्यांना मुंबई महापालिकेचा बंगला हा वापरण्यासाठी दिलेला आणि हे ह्याचा उल्लेख या GR मध्ये आहे। आता कदाचित आदित्य ठाकरेला कळलं नसेल की तू दुसऱ्यांवर आरोप करण्याच्या अगोदर तुझं सरकार असताना हे जे असलम शेखला दिलेलं पालकमंत्री म्हणून असले दिलेलं हे जे मुंबई महापालिकेचा पुरता पुरा बंगला, आम्ही तर मुंबई महापालिकेमध्ये एक खोली घेतली आहे आणि तिथे लोकांच्या समस्या दूर करण्यासाठी पालकमंत्री बसणार आहेत। तुमच्यासारखा पुरता पुरा बंगला टक्केवारीसाठी घेतलेला नाहीये, वसुली करण्यासाठी घेतलेला नाहीये। तुमच्या सरकार असताना तुम्ही जे काही वसुलीचे कार्यक्रम चालू केलेले त्यासाठी कदाचित एक छोटीशी खोली तुम्हाला कमी पडत असेल आणि म्हणूनच तेव्हाच्या पालकमंत्र्याला पुराचा पुरा बंगला तुम्ही देऊन टाकला। म्हणून पहिले तुमच्या बुडाखाली किती आग लागली आहे ते बघा, तुम्ही काय करत होता ते बघा आणि मग आमच्यावर हुकूमशाही आणि या सगळ्या गोष्टीची म्यावम्याव करत बसा, एवढं या निमित्ताने सांगेन। उद्धव ठाकरेची काय मुलाखत आज सकाळी आली मला नाही माहित, मला वाटलं की ते कलानगरच्या बारबीचा एपिसोड सुरू झालाय, बारबी पण रिलीज झालाय ना, मला वाटलं ते मराठी व्हर्जन आलाय कलानगर की बारबी, त्याचे ते एक चित्रपट एक सकाळी एक एपिसोड बघायला मिळाला मला। ट्रिपल इंजिन सरकार नाही तर हा डारडाचा डब्बा अशी टीका त्यांनी केली। मग त्याचे काय 38 काय 36 नावाचे सगळे बंद पडलेले डबे एका मागे एक लावून पहिले पटणामध्ये फिरली नंतर आता बेंगलोरमध्ये फिरले, ते कुठले डबे आहेत आणि त्या डब्यामध्ये माल उरलाय का? सगळे बंद पडलेले डबे एक दुसऱ्याला कोसळत आहेत, म्हणून दुसऱ्याची इंजिन आणि दुसऱ्याचे डब्बे मोजण्यामध्ये वेळ काढू नका। उद्धव ठाकरेंनी अशी टीका केली आहे की भाजप एनडीए सोबत फक्त ईडी इन्कम टॅक्स आणि इतर गोष्टी राहिल्यात, बाकीचे सगळे पक्ष गळून पडलेले आहेत। असं आहे ना, आता उद्धव ठाकरेच्या टीकेला तुम्ही काय एवढं महत्व देता हे मला तर कळत नाही। ते दोघही तसे बेरोजगार आहेत, एकाला काही कामधंदा राहिला नाही,
तो स्वतः विधान परिषदेचा आमदार असताना पण हे असे इंटरव्यू देण्यापेक्षा तेवढाच काळ अगर त्यांनी विधान परिषदेमध्ये वरती बसून लोकांच्या समस्या ऐकल्या, लोकांच्या प्रश्न आम्हाला सरकार म्हणून विचारलं तर त्यांच्या त्या आमदारकीला अजून महत्व येईल। म्हणून उगाच तुमच्या पगारी नोकरला इंटरव्यू देण्यापेक्षा तो वेळ विधान परिषदेमध्ये घालवा आणि मग तिथे पाहे तर आमच्यावर टीका करा, मंत्र्यांवर आरोप करा, सरकारला धारेवर धरा। त्याला म्हणतात नेता, त्याला म्हणतात जनतेचा सेवक। हे आपल्याच घरात बसून, आपल्याच बेडरूम मध्ये बसून आपल्याच कामगार समोर बसवायचा, लाईट असे डिम करायची आणि समोरासमोर बसायचं, हे असे आंबट शौक म्हणतात त्याला, हे चांगले लक्षणं नाही आहेत। म्हणून ही 18+ इंटरव्ह्यू असं त्याला खालती रेटिंग दिली पाहिजे। असे अंधारात दोन पुरुष असे बसतात हे चांगलं लक्षण नाही आहे। काय उद्धव ठाकरेंचा मूळ स्वभावच काड्या लावण्याचा आहे। ते काड्या लावण्याशिवाय ते किंवा त्यांचा तो कामगार त्यांचं पूरा दिवसच पूर्ण होत नाही। आता इथे आले तर अजितदादांना भेटायचं, सामनामध्ये अजितदादावर 70,000 आरोप करायचा, पण सगळ्यांच्या समोर त्यांचं कौतुक करायचं। पण उद्धव ठाकरे की अजितदादांनी काय काल सभागृहामध्ये काढली हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलं। आदरणीय वाजपेयी साहेबांच्या पुतळ्याच्या स्मारक बद्दल उद्धवजींनी घेतलेली भूमिका याबद्दल अजितदादांनी तर माहिती दिली। म्हणजे तुमच्या ढोंगण्यावर लाट मारला तरी पण ह्यांना लाज वाटत नाही आणि तरी पण ते बसून त्याचं कौतुक करत बसतात, ह्यालाच म्हणतात उद्धव ठाकरे। आणि काड्या लावण्याशिवाय त्याला दुसरा काम नाही। पण कितीही काड्या लावलं तरी पण आमचं महायुतीचं सरकार हे अतिशय भक्कम आहे आणि काही होणार नाही। पहले बात तो मेरे को वो इंटरव्यू लगा नहीं। मैंने सुना कि ये शुक्रवार को बारबी नाम का कुछ फिल्म रिलीज हुई है, तो मैंने सुना ये मराठी की बारबी है, वो कलानगर की बारबी ऐसा नाम भी दे सकते हैं उसको, तो उसको इंटरव्यू मैं तो मानता नहीं हूं। और वो इंटरव्यू में बैठने के बजाय उद्धव जी को जो आमदार की जो उन्होंने ली है उस आमदार की क्या इस्तेमाल उसने विधानसभा में विधान परिषद में आके करना चाहिए, सरकार से सवाल जवाब करना चाहिए, ना कि अपने खुद जो उनका खुद घर का एक कामगार है उसके साथ बैठ के अंधेरे में ऐसा बात करना, ये अच्छी बात नहीं बोलते उसको। छोटे बच्चे और महिला भी वैसे इंटरव्यू देखते, इसलिए मैं सेंसर बोर्ड को रिक्वेस्ट करूंगा कि उसको एडल्ट 18 का सर्टिफिकेट दे दे। देखिए 2024 में तक ये उद्धव ठाकरे हो, संजय राउत हो, आदित्य ठाकरे, ये सारे के सारे आपको ऐसे बाहर घूमते हुए दिखेंगे नहीं, इंटरव्यू देते हुए दिखेंगे नहीं। ये इतने बड़े भ्रष्टाचारी है, भ्रष्टाचार कर बैठे हैं। उद्धव ठाकरे के सारे रिश्तेदार, फिर वो पाटनकर हो, सरदेसाई हो, या आज नहीं तो कल ये आपको आर्थर रोड जेल में दिखने वाले है। हमको इंडिया नाम से, कल से जो मैं देख रहा हूं, आज सुबह भी मैंने संजय राजाराम राउत का इंटरव्यू देखा कि इंडिया से आप क्यों डरते हो, इंडिया से हमारे पंतप्रधान डरते नहीं है, मगर इंडिया जैसा पवित्र नाम इन जैसे सारे के सारे चोर इस्तेमाल कर रहे हैं, जिनकी सोच इंडियन मुजाहिदीन जैसी है, उसके ऊपर हमको आक्षेप है कि ये चोरों के मुंह से इंडिया ये नाम हमको पसंद नहीं है, ये अच्छा नहीं लगता, इंडिया की बदनामी इनके मुंह से इंडिया नाम सुन के होती है, इसलिए ये लोग कुछ भी बोलेंगे तो भी हमको फर्क पड़ता नहीं है। 2024 को आप फिर एक बार हमारे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी और हमारी एनडीए की सरकार आ रही। मुस्लिम आरक्षण ये मिलेगा नहीं, क्योंकि किसी भी धर्म के आधार पे हमारे देवेंद्र जी ने बार बार हाउस में ये स्पष्ट कर चुके हैं कि मुस्लिम
मुस्लिम आरक्षण किसी भी धर्म के आधार पे किसी को आरक्षण मिल सकता नहीं है, तो कल मुस्लिम आरक्षण तो पॉसिबल ही नहीं, तो उसके नाम पे निवेदन देके मुस्लिम समाज के लोगों को पागल क्यों बना रहे? सालों साल आप लोगों ने मुसलमान लोगों के ऊपर राजनीति की, पर उनको उनका कभी कुछ विकास किया क्या? तो अभी सिर्फ आरक्षण का चॉकलेट देने का और खुद सिर्फ वोट मिलने, इतना ही उनका काम है? इनको भी मालूम है कि मुस्लिम आरक्षण के ऊपर अगर कल धर्म के आधार पर अगर आरक्षण मांगेंगे तो हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट दे नहीं सकता है, मतलब इनको अपना दुकान चलाने का और क्या काम है? देखिए ऐसा है कि आदित्य ठाकरे को कितना मालूम है, ये मेरे को अभी आजकल सच्ची मेरे को अभी सवाल लगे। उस जैसा आदमी जब भी पालक मंत्री का ऑफिस बीएमसी में खुलने के बाद वो क्यों खोला गया? वो पब्लिक को मदद के लिए खोला गया। तुम्हारे जैसे आयाशी करने के लिए हम लोग ने ऑफिस खोला नहीं है। जो तुम लोग महापौर के पुराने बंगले पे करते थे, वहां पे कौन कौन बॉलीवुड के लोग आते थे हम थे तो वो भी बता सकते है। तुम्हारे वैभव चेम्बर्स में कौन से पालक मंत्री का चौथे माले पे ऑफिस था वो भी बता सकते हैं। और हम पे आरोप करने के पहले ये तुम्हारा ही तुम्हारे वक्त के जो असलम शेख है उनका जो ये क्या है, पालक मंत्री जब वो थे तभी उनको भी पूरा का पूरा बीएमसी का बंगला ही दिया गया था। हमको तो सिर्फ रूम हम लोग ने लिया है। और फिर ये बंगले में कितना किससे टक्केवारी की बात होती थी, किससे वसूली की बात होती थी, वो भी अपने आदित्य ठाकरे ने अपने आवाज में बताना चाहिए, वरना आवाज मैं निकाल के बताता हूँ। चला थैंक यू बस चला ना काय काल तू इतून तुझ्यात मैं एका कोटला विचार आता तू इतून विचारतोय विषय तोच आहे हाँ अरे तो विषय तरी पटलावर येऊन दे अध्यादेश खिशातून काढून हातात देण्यासारखा विषय आहे का? चॉकलेट वाटतं का? चला